अरे काय झालं रे असं का? नको रे विचारू. अरे नक्की झाला काय तर तरी सांग. अरे गर्लफ्रेंडचो मॅटर. तो काय असतात रे सगळ्यांचं, ती टेन्शन घेऊ नको, मी आज तुझ्यासोबत. काय ना अरे त्या दिवसा भेटलेलो तर प्रेम मरे आमच्यातलं खूपच ऋतू झाला. हा मग बहिणीची डायमंड रिंग होती मरे, ती मी चोरलो बहिणीकडसून आणि मस्तपैकी त्याला गिफ्ट देऊन टाकलं. अरे मेले पिसावले काय काय त्या तिथे तुझा काय आला? तुझा काय आला मला मिया कर्ज काढून त्या रिंग दिलेली ती डायमंडची भागायची. हे पिसो कसं आणि तिला देऊन टाकलं तुझ्या का? तिया माझ्या बहिणीक रिंग किती दिलं? असं आता घरातच दिले ते काय करतो. पण तर जाऊन रे, पण कर्ज काढलेला मरे मी अशी